जळगावच्या चोपडा बस स्थानकावर एका शेतकऱ्याचे 35,000 रुपये घेऊन पळणाऱ्या 4 चोरांना पोलिसांनी अटक केली आहे। या अटक केलेल्या 4 आरोपींमध्ये चक्क एक ऑन ड्युटी पोलीस उपनिरीक्षक असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे। प्रल्हाद पिरोजी मांटे असं या पोलीस उपनिरीक्षकाचं नाव आहे। तो राज्यभरातील बस स्थानकांवर चोरीचं रॅकेट चालवत असल्याचा संशय आहे। दरम्यान या पोलिसांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे। बस स्थानकावरील चोरीच्या घटनांमध्ये त्याचा हातखंडा असल्यानं तो अनेक चोरांना प्रशिक्षण देखील देत असल्याची माहिती पुढे आली आहे। अंबादास साळोकर जो आहे त्याला श्रीकांत ढगे हा मदत करतो। रौफ शेख हा ड्रायव्हर आहे आणि त्यातला प्रल्हाद मांटे हा सदर बाजार पोलीस स्टेशन जालना जिल्हा या ठिकाणी ग्रेड पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम आहे आणि त्याचा सुद्धा ह्या टोळीसोबत चोरी करण्यामध्ये सहभाग आहे असं निष्पन्न झाले।